स्क्रीन दिसत आहे? हॅलो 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 स्क्रीन दिसत आहे? हॅलो हॅलो स्क्रीन दिसत आहे का? Sir. Yes, sir. In the last lecture we were talking about conformational isomerism. So in case of alkanes, where there is a carbon-carbon single bond, the free rotation of atoms or groups around carbon-carbon single bond is possible because there is no restricted rotation like double bond. Double bond सारखं restricted rotation राहत नाही. त्यामुळे आपण कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड जर असेल तर आपण फ्री त्याला रोटेट करू शकतो. ठीक आहे. इफ वी रोटेट द कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड, then the groups attached to the carbon atom, carbon atom चे जे ग्रुप्स आहेत, they will show a different position for different rotation. समजा आपण 45 डिग्रीनी समजा त्याला फिरवलं तर वेगळे पोझिशन राहील त्या ग्रुपची. अजून समजा 90 डिग्रीनी फिरवलं तर वेगळी पोझिशन राहील, है ना. 180 डिग्रीनी फिरवलं तर वेगवेगळी पोझिशन राहील त्या ग्रुपची किंवा ॲटमची. त्या कार्बनला लागलेल्या ॲटम्स किंवा ग्रुपची जी पोझिशन आहे ती चेंज होत जाईल. सो या पद्धतीने फिरवल्यानंतर जे कोणते आपल्याला आयसोमर्स मिळतात त्याचे ड्यू टू द रोटेशन अबाउट द कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड, जे कोणते आपल्याला वेगवेगळे अरेंजमेंट मिळून राहिले ॲटमचे किंवा ग्रुपचे अराउंड द कार्बन ॲटम, दोज अरेंजमेंट्स आर कॉल्ड ॲज कन्फर्मर्स. त्याला काय म्हणतो आपण? कन्फर्मर्स किंवा कन्फॉर्मेशनल आयसोमर्स. तो फिनॉमिनन जो आहे त्याला आपण कन्फॉर्मेशनल आयसोमर्स असं म्हणतो, कन्फॉर्मेशनल आयसोमर्स म्हणतो. आणि जे डिफरंट आपल्याला अरेंजमेंट मिळत आहे त्याला काय म्हणतो आपण? कन्फर्मर्स. आता आपण किती कोणत्याही अँगलनी हे ग्रुप्स फिरवू शकतो. दॅट मीन्स देर आर इनफायनाइट नंबर ऑफ कन्फर्मर्स, आहे ना. किती नंबर ऑफ कन्फर्मर्स आपण काढू शकतो? 5 डिग्रीनी फिरवता येते, 10 डिग्रीनी फिरवता येते, 15 डिग्रीनी सुद्धा तुम्हाला रोटेट करता येते तो बॉन्ड. सो देर आर infinite number of conformers obtained for a particular compound. Okay. Then आता आपण प्रोजेक्शन्स पाहू मॉलिक्यूलचे. प्रोजेक्शन म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने समजा तो मॉलिक्यूल पाहिला तर तो कसा आपल्याला दिसेल यासाठी ते प्रोजेक्शन्स असतात. समजा आता इथेनचं एक्झाम्पल घेतलं आपण. सो दिस इज द इथेन. इथेन. इफ वी व्ह्यू दिस इथेन, इथेनचा ते 2 कार्बन ॲटम आणि हे त्याला अटॅच असलेले हायड्रोजन ॲटम. ठीक आहे. CH3 CH3. समजा आपण या डायरेक्शननी या इथेनला पाहिलं, इथून आपण असं पाहिलं. ठीक आहे. तर काय दिसेल आपल्याला? हा कार्बन ॲटम दिसेल. ठीक आहे. याला लागलेले 3 हायड्रोजन दिसतील, याला लागलेले 3 हायड्रोजन दिसतील. हा कार्बन ॲटम दिसणार नाही आपल्याला. याचे हायड्रोजन जर याच्या एक्झॅक्टली मागे असेल तर थोडेफार दिसतील, नाही तर दिसणार नाही. ठीक आहे. आता जो फ्रंट कार्बन ॲटम आहे, जो आपल्याला आपण इथून पाहून राहिलो आहे, हा जो फ्रंट कार्बन ॲटम आहे, इट इज रिप्रेझेंटेड बाय डॉट. न्यूमन प्रोजेक्शन फॉर्म्युल्यामध्ये आपण न्यूमन प्रोजेक्शन फॉर्म्युला जो आहे त्यामध्ये आपण मॉलिक्यूलला या पद्धतीने व्ह्यू करतो, या पद्धतीने पाहतो मॉलिक्यूलला. तर जो फ्रंट कार्बन ॲटम आहे त्याला आपण डॉटनी रिप्रेझेंट केला आहे. जो काय आपल्याला दिसून राहिला आहे त्याला डॉटनी रिप्रेझेंट केला आहे. आणि त्याला लागलेले जे 3 हायड्रोजन्स आहेत ते हायड्रोजन्स आपण या पद्धतीने लिहिले आहे. 1 हायड्रोजन, 2 हायड्रोजन, 3 हायड्रोजन. ठीक आहे. सो दिस इज द अरेंजमेंट ऑफ फ्रंट कार्बन ॲटम. बॅक कार्बन ॲटम आपल्याला दिसत नाहीये, त्याच्या ठिकाणी आपण सर्कल केलेला आहे. ठीक आहे. जो मागचा कार्बन ॲटम आहे जो दिसून नाही राहिला आपल्याला, त्याला आपण त्याच्याऐवजी आपण सर्कल लिहिला आहे. आणि हे जे 3 बॉन्ड हे दिसून राहिले आहे हे म्हणजे 3 हायड्रोजन्स आहेत या कार्बनला लागले. या कार्बनला लागलेले हे 3 हायड्रोजन. ठीक आहे. 3 हायड्रोजन. आता ओव्हरऑल स्ट्रक्चर कसं होईल? ओव्हरऑल स्ट्रक्चर कसं दिसेल? हे बॅक कार्बन ॲटमचं झालं, हे फ्रंट कार्बन ॲटमचं झालं. फ्रंट कार्बन ॲटम इथे लिहिला मी, बॅक कार्बन ॲटम याच्या मागे सर्कल, याचे 3 हायड्रोजन, बॅक कार्बन ॲटमचे 3 हायड्रोजन, हे 3 ग्रुप लागलेले आहेत ते, आणि हे फ्रंट कार्बन ॲटमचे हे 3 हायड्रोजन. ठीक आहे. हे 3 हायड्रोजन. सो दिस इज द न्यूमन प्रोजेक्शन फॉर्म्युला. याला म्हणतो आपण न्यूमन प्रोजेक्शन फॉर्म्युला. न्यूमन प्रोजेक्शन फॉर्म्युलामध्ये या पद्धतीने आपल्याला एखाद्या कंपाऊंडचं म्हणजे सिंगल बॉन्डेड कंपाऊंडचं स्ट्रक्चर
किंवा तो कंपाऊंड या पद्धतीने आपल्याला रिप्रेझेंट करता येतो. एक डॉट आणि हे याला लागलेले ग्रुप, इट रिप्रेझेंट्स द फ्रंट कार्बन ॲटम. सर्कल आणि त्याला लागलेले हे जे ग्रुप्स आहेत, इट रिप्रेझेंट द रिअर कार्बन. रिअर म्हणजे मागचा कार्बन ॲटम आपल्याला या पद्धतीने ड्रॉ करावा लागेल. तर याला आणि याला जर कंबाईन केलं आपण या दोघांना, तर इट फॉर्म्स अ न्यूमन प्रोजेक्शन. ठीक आहे. समजा आता इथेनचं तुम्हाला स्ट्रक्चर काढायचं राहील. इथेनचं कसं लिहिता येईल तुम्हाला? फ्रंट कार्बन ॲटम इथेनचा, फ्रंट कार्बन ॲटम झाला, याला लागलेले 3 हायड्रोजन आहे. ठीक आहे. आणि बॅक कार्बन ॲटम या पद्धतीचा. सर्कल म्हणजे बॅक कार्बन ॲटम, याला लागले 3 हायड्रोजन. ठीक आहे. इथेनचा या पद्धतीने न्यूमन प्रोजेक्शन फॉर्म्युला लिहिता येईल तुम्हाला. आता तुम्ही हा कार्बन आणि सर्कलचा कार्बन म्हणजे याच्यामध्ये कोणता सिंगल बॉन्ड आहे ना, तर हा कार्बन तुम्ही रोटेट करू शकता. हा बॉन्ड तुम्ही हे रोटेट करू शकता. आता हे रोटेट केल्यानंतर हे हायड्रोजन याच्या मागे पण येऊ शकतो, हा हायड्रोजन याच्या मागे, हा हायड्रोजन याच्या मागे, या पद्धतीने पण राहील. देर आर इनफायनाइट नंबर ऑफ रोटेशन्स ऑफ दिस मॉलिक्यूल. जेवढे तुम्ही रोटेशन्स कराल तेवढे वेगवेगळे अरेंजमेंट मिळतील तुम्हाला. वेगवेगळे अरेंजमेंट जितके मिळतील तुम्हाला, वेगवेगळे अरेंजमेंट तेवढे त्या अरेंजमेंटला आपण काय म्हणतो? कन्फर्मर्स. ठीक आहे. वेगवेगळे अरेंजमेंट जेवढे मिळतात आपल्याला त्याला आपण कन्फर्मर्स असं म्हणतो. ठीक आहे. नंतर आहे सॉहोर्स प्रोजेक्शन फॉर्म्युला. सॉहोर्स प्रोजेक्शन फॉर्म्युलामध्ये आपण मॉलिक्यूलला या पद्धतीने व्ह्यू करतो. समजा हा इथेन आहे, हा सिंगल बॉन्ड कार्बन, सिंगल बॉन्ड कार्बन. ठीक आहे. हा कार्बन, सिंगल बॉन्ड कार्बन, असा तिरपा पाहतो आणि वरतून पाहतो आहे. ठीक आहे. इथेन समजा असेल, समजा हा इथेन आहे, CH3 असा आहे, तर याला आपण या डायरेक्शनने पाहतो, वरतून आणि या पद्धतीने पाहतो आपण. ठीक आहे. सो इन दिस रिप्रेझेंट मॉलिक्यूल इज व्ह्यू फ्रॉम राईट साइड अँड स्लाइटली अबाव द कार्बन कार्बन बॉन्ड. ठीक आहे. इथून असं पाहिलं आपण याला आणि स्लाइटली अबाव द कार्बन कार्बन बॉन्ड. द फ्रंट अँड रिअर कार्बन ॲटम्स आर जॉईंट डायगोनली. या पद्धतीने दिसेल आपल्याला तो मॉलिक्यूल. हा फ्रंट झाला आणि हा रिअर झाला. डायगोनली आपल्याला दिसेल, डायगोनली बाय कार्बन कार्बन बॉन्ड. द सबस्टिट्यूएंट्स आर शोन बाय द लाइन्स ॲट 120 डिग्री. फॉर क्लिअरिटी कार्बन कार्बन बॉन्ड इज स्लाइटली इलॉंगेटेड. ठीक आहे. क्लिअरिटीसाठी आपण हा बॉन्ड असा लांब घेतलेला आहे आणि या पद्धतीने आपण हे ज्याला जे कार्बन ॲटमला जे 3 ग्रुप किंवा ॲटम लागलेले आहेत या पद्धतीने आपण दाखवलेलं आहे. हे सुद्धा आपण रोटेट करू शकतो. हा एक्झॅक्टली याच्या मागे आहे, हा याच्या मागे आहे, हा याच्या मागे आहे. ठीक आहे. याला सुद्धा आपल्याला रोटेट करता येते. हा इकडे जाईल, हा इकडे जाईल, हा इकडे जाईल रोटेट केल्यानंतर. ठीक आहे. तर हा हे झालं सॉहोर्स प्रोजेक्शन फॉर्म्युला. हे झालं न्यूमन प्रोजेक्शन फॉर्म्युला. ठीक आहे. न्यूमन प्रोजेक्शन फॉर्म्युलामध्ये फ्रंट कार्बन ॲटम आपण डॉटने दाखवतो, त्याला 3 ग्रुप लागले, आणि बॅक कार्बन ॲटम किंवा रिअर कार्बन ॲटम आहे तो सर्कलने दाखवतो. ठीक आहे. सॉहोर्स प्रोजेक्शन मध्ये आपण मॉलिक्यूलला राईट साइडनी पाहतो, स्लाइटली अबाव द कार्बन कार्बन बॉन्ड. त्यामुळे मॉलिक्यूल या पद्धतीने दिसतो. बोथ द रोटेशन वी कॅन रोटेट द ग्रुप्स अलॉंग दिस कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड. कार्बन कार्बन बॉन्डच्या भोवती आपण एक ग्रुप रोटेट करू शकतो. आता कन्फर्मेशनल आयसोमेरिझम इन केस ऑफ इथेन आपण करू. जसं मी इथेनचं स्ट्रक्चर काढल्यास कन्फर्मेशन आयसोमेरिझम. The different structure obtained by rotation about carbon-carbon single bond are called as conformers. Conformers म्हणजे काय? वेगवेगळे स्ट्रक्चर जे आपल्याला मिळते आहे. कार्बन कार्बन सिंगल बॉन्डला आपण रोटेट केलं, एक कार्बन फिक्स ठेवला, दुसऱ्या कार्बनला आपण रोटेट केलं समजा. ठीक आहे. तर वेगवेगळे आपल्याला स्ट्रक्चर मिळतील, है ना. जसं हायड्रोजन एक इथे आहे, इथे आहे, नंतर थोडं रोटेट केलं तर हा हायड्रोजन इथे येऊन जाईल, हा हायड्रोजन इथे येऊन जाईल, हा हायड्रोजन इथे येऊन जाईल. असे वेगवेगळे स्ट्रक्चर्स आपल्याला मिळतील. आपण जेवढ्या अँगलनी त्याला फिरवू त्या पद्धतीने आपल्याला डिफरंट स्ट्रक्चर मिळतील.
बाय द रोटेशन अबाउट कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड. जेवढे जे स्ट्रक्चर मिळतात त्याला काय म्हणतो आपण, कन्फर्मर्स. ओके, दोज स्ट्रक्चर्स आर कॉल्ड एज कन्फर्मर्स ऑर कन्फर्मेशनल आयसोमर्स. द फिनॉमिनन इज कॉल्ड एज कन्फर्मेशनल आयसोमेरिझम. Okay, the phenomenon is called as conformational isomerism. Now, the molecular formula of ethane is, आपल्याला molecular formula इथेनचा माहिती आहे, CH3CH3. If one of the carbon atom is kept steady, एका कार्बन ॲटमला स्टेडी ठेवा आणि दुसऱ्या कार्बन ॲटमला रोटेट करा थ्रू डिफरंट अँगल. ओके, एका कोणत्या बॅक कार्बन ॲटमला समजा तुम्ही स्टेडी ठेवलं, बॅक कार्बन ॲटमला स्टेडी ठेवलं आणि फ्रंट कार्बन ॲटमला रोटेट केलं, किंवा फ्रंटला स्टेडी ठेवा, बॅक कार्बनला रोटेट करा. कोणत्याही एका कार्बनला रोटेट केल्यानंतर त्याचे ग्रुप जे आहेत ते सुद्धा रोटेट होतील. अँड अदर इज रोटेटेड थ्रू डिफरंट अँगल. व्हेरियस कन्फर्मेशन्स आर ऑब्टेन. These conformations can be represented by Newman projection formula as follows. आता समजा या पद्धतीने मी इथे काढलं होतं, हे इथेनचं काढलं होतं इथे. ते स्ट्रक्चर जे आहे, या स्ट्रक्चर मध्ये पहा, हा फ्रंट कार्बन ॲटमचे हायड्रोजन आणि हे बॅक कार्बन ॲटमचे हायड्रोजन. ओके, हे फ्रंट कार्बन ॲटमचे हायड्रोजन आणि हे बॅक कार्बन ॲटमचे. अँगल किती आहे यांच्यामध्ये, अँगल 60 डिग्रीचा आहे. ठीक आहे, म्हणजे हा हायड्रोजन आणि हा हायड्रोजन मध्ये अँगल आहे 60 डिग्री. 60 डिग्रीचं रोटेशन. समजा 120चं केलं असतं तर हा याच्या मागे आला असता. ठीक आहे, हा याच्या मागे आला असता, या पद्धतीने आला असता. ठीक आहे, 60 डिग्रीनी जेव्हा आपण फिरवलं तेव्हा या पद्धतीचं कन्फर्मेशन मिळालं आपल्याला. ठीक आहे, म्हणजे एकाच्या मागे एक होते, या कार्बन ॲटमचे हायड्रोजन आणि त्याच्या मागच्या कार्बन ॲटमचे हायड्रोजन एकाच्या मागे एक असेल, त्याला 60 डिग्रीनी फिरवल्यानंतर आपल्याला या पद्धतीची अरेंजमेंट मिळाली. ठीक आहे, या अरेंजमेंटला म्हणतो आपण स्टॅगर्ड कन्फर्मेशन. सो दिस अरेंजमेंट इट इज कॉल्ड एज स्टॅगर्ड कन्फर्मेशन. इन दिस देअर इज अ अँगल बिटवीन दिस हायड्रोजन इज 60 डिग्री. ओके, याला स्टॅगर्ड कन्फर्मेशन म्हणतो. आता आपण अजून 60 डिग्रीने याला फिरवलं, अजून 60 डिग्रीने फिरवलं म्हणजे काय झालं, हा हायड्रोजन याच्या मागे गेला, हा हायड्रोजन याच्या मागे गेला, हा हायड्रोजन याच्या मागे गेला. बरोबर आहे, हा हायड्रोजन याच्या मागे जाईल. मागचा कार्बन ॲटम समजा मी पुढचा स्टेडी ठेवला, मागचा फिरवला समजा मी, तर काय होईल, हा हायड्रोजन ॲटम याच्या मागे जाईल, हा हायड्रोजन ॲटम याच्या मागे जाईल, हा हायड्रोजन ॲटम याच्या मागे जाईल. ठीक आहे, म्हणजे या पद्धतीचं स्ट्रक्चर आपल्याला मिळेल. हे मागे आहे म्हणून आपण हे डॉटेड लाईननी दाखवलेलं आहे. ठीक आहे, तर असे हे जे कन्फर्मेशन आहे त्याला आपण काय म्हणतो, इक्लिप्स कन्फर्मेशन. ठीक आहे, वेअर द बॉन्ड बिटवीन द बॉन्ड अँगल बिटवीन हायड्रोजन अँड हायड्रोजन इज 0. याच्यामध्ये हायड्रोजन आणि हायड्रोजनचा बॉन्ड किती, 0, कारण दोन्ही एकमेकाच्या मागे असल्यामुळे. ठीक आहे, त्याच्यामध्ये अँगल किती राहील, 0 राहील. नंतर समजा आपण पुन्हा फिरवलं, यार मागे होतो, पुन्हा त्याला फिरवलं, किती फिरवू शकतो आपण आता, 0 to 60 डिग्री. 0 to 60 डिग्री कितीही जर फिरवलं आपण याला, तर त्याला म्हणतात स्क्यू कन्फर्मेशन. ठीक आहे, 0 to 60 डिग्री, 0च्या नंतर आणि 60च्या खाली. ठीक आहे, म्हणजे 0 डिग्री इथे आहे आणि 60 डिग्री इथे आहे, यांच्यामध्ये कोणत्याही अँगलनं जर आपण याला रोटेट केलं तर त्याला कोणतं कन्फर्मेशन म्हणतो, स्क्यू कन्फर्मेशन. दॅट इज between 0 degree and 60 degree. So the structure in which 6 hydrogen atoms are separated, 6 कार्बन ॲटम जे आहे they are separated by an angle of 60 degree. It is called as staggered conformation. 60 degree नी जर सेपरेट असेल हायड्रोजन तर त्याला आपण स्टॅगर्ड कन्फर्मेशन म्हणतो. सो इन दिस कन्फर्मेशन, आता या कन्फर्मेशन मध्ये काय होतं, डिस्टन्स बिटवीन द हायड्रोजन ॲटम इज हाय और लार्ज. ओके, and so the energy is minimum. सगळ्यात तिन्ही यापैकी तिन्ही कन्फर्मेशन मध्ये स्टॅगर्ड कन्फर्मेशन, तिन्ही कन्फर्मेशन पैकी स्टॅगर्ड कन्फर्मेशन मध्ये हायड्रोजन हायड्रोजन मधलं जे डिस्टन्स आहे ते जास्त आहे ना. याच्यामध्ये खूप कमी आहे, याच्यामध्ये थोडं कमी आहे, पण सगळ्यात जास्त डिस्टन्स याच्यामध्ये आहे. डिस्टन्स हायड्रोजन हायड्रोजन मधलं जास्त असल्यामुळे देर इज अ लेस इंटरॅक्शन or there is less interactive repulsion between hydrogen atom. हायड्रोजन ॲटम मध्ये डिस्टन्स जास्त असल्यामुळे रिपल्शन कमी आहे किंवा इंटरॅक्शन कमी आहे. इंटरॅक्शन कमी असल्यामुळे याची स्टॅबिलिटी काय आहे, जास्त आहे. ठीक आहे, इंटरॅक्शन कमी आहे त्याच्यामुळे याची स्टॅबिलिटी काय राहिली, जास्त झाली. सो
दिस स्टॅगर्ड कन्फर्मेशन जे आहे त्याला आपण मोस्ट स्टेबल कन्फर्मेशन असं म्हणतो. ठीक आहे, स्टॅगर्ड कन्फर्मेशनला आपण मोस्ट स्टेबल कन्फर्मेशन असं म्हणतो. आता मोस्ट स्टेबल कन्फर्मेशन आहे म्हणजे जितकं स्टॅबिलिटी जास्त तेवढी एनर्जी कमी. ठीक आहे, जेवढी स्टॅबिलिटी जास्त तेवढी एनर्जी कमी. आता या तीनचा जर विचार केला तर याच्यामध्ये सगळ्यात जास्त हायड्रोजनचं डिस्टन्स आहे. याच्या तुलनेत याचं हायड्रोजनचं डिस्टन्स कमी आहे, पण याच्या तुलनेत याच्यातलं हायड्रोजनचं डिस्टन्स जास्त आहे. ठीक आहे, म्हणजे मोस्ट स्टेबल हे झालं. याच्यापेक्षा कमी स्टेबल कोणतं झालं? स्क्यू कन्फर्मेशन झालं. आणि सगळ्यात कमी स्टेबल कोणतं झालं? इक्लिप्स कन्फर्मेशन झालं. ठीक आहे, आता एनर्जीच्या बाबतीत मोस्ट स्टेबल असल्यामुळे एनर्जी कमी, याच्यापेक्षा हे लेस स्टेबल असल्यामुळे एनर्जी थोडी जास्त, याच्यापेक्षा थोडी एनर्जी जास्त, आणि हे लिस्ट स्टेबल असल्यामुळे एनर्जी सगळ्यात जास्त. म्हणजे इक्लिप्स कन्फर्मेशन इट इज अ लेस स्टेबल अँड देअरफॉर इट इज ऑफ हाय एनर्जी, अँड स्टॅगर्ड कन्फर्मेशन इज अ मोस्ट स्टेबल अँड देअरफॉर इट इज ऑफ लोअर एनर्जी. ठीक आहे. The structure in which six hydrogen atoms are at angle of 0 degree is called as eclipse conformation. आत्ताच पाहिलं आपण. In this conformation, the hydrogen atoms are at minimum distance. त्यांच्या hydrogen atom minimum distance वर असतात, and so the energy is maximum. In other words, it is the most unstable conformation. ठीक आहे, most unstable conformation झालं कोणतं? Eclipse conformation. All the other structure in which the angle between hydrogen atom is in between 0 degree and 60 degree are called as skew conformation. 0 degree असेल हायड्रोजन ॲटम मधला अँगल, हायड्रोजन ॲटम मधला अँगल 0 डिग्री असेल तर त्याला इक्लिप्स कन्फर्मेशन म्हणतो. 60 डिग्री असेल तर त्याला स्टॅगर्ड कन्फर्मेशन म्हणतो. आणि 0 ते 60च्या दरम्यान कितीही अँगल असेल, कोणताही अँगल असेल तर त्याला स्क्यू कन्फर्मेशन आपण म्हणतो. In all the skew conformation, the energy goes on changing as the angle goes on changing. And जसा जसा अँगल चेंज होतो तसं तसं त्याचा एनर्जी चेंज होईल, कारण डिस्टन्स त्या पद्धतीने हायड्रोजन कमी जास्त होईल. ओके, so the energy difference between most stable staggered conformation and most unstable eclipse conformation is only about 12.5 kilojoule per mole. स्टॅगर्ड कन्फर्मेशनचं एनर्जी आणि इक्लिप्स कन्फर्मेशनची जी एनर्जी आहे याचा जो एनर्जी डिफरन्स आहे इट इज लेस, दॅट इज 12.5 kilojule per mole. So this energy is less than the energy possessed by molecule at room temperature, which is about 15 to 20 kilojoule per mole. Hence there is a free rotation about carbon-carbon single bond, and so their separation is practically not feasible. आता स्टॅगर्ड कन्फर्मेशन आणि इक्लिप्स कन्फर्मेशन जे आहे यांच्यामध्ये जो एनर्जी डिफरन्स आहे तो आहे 12.5 किलोजूल पर मोल, इतका कमी आहे. पण जो मॉलिक्यूल आहे ते मॉलिक्यूल स्वतःच रूम टेम्परेचरला त्या मॉलिक्यूलची स्वतःचीच एनर्जी किती असते? 15 ते 20 किलोजूल पर मोल इतकी असते. ठीक आहे, म्हणजेच 15 ते 20 किलोजूल पर मोल असते, याचा अर्थ 12.5 ही त्याच्या तुलनेत कमी आहे. ठीक आहे, म्हणजेच काय, ते रोटेशन होत असतं, म्हणजे कार्बन आणि कार्बन मधलं रोटेशन रूम टेम्परेचरला सुद्धा होईल. रूम टेम्परेचरला सुद्धा कार्बन कार्बन रोटेशन होईल. म्हणजे रोटेशन होईल म्हणजे काय, स्टॅगर्ड कन्फर्मेशन easily can get converted into eclipse conformation, and eclipse conformation can easily get converted into staggered conformation. हे रोटेशन होत जाईल. आता हे रोटेशन होत गेल्यामुळे आपल्याला स्टॅगर्ड कन्फर्मेशन आणि इक्लिप्स कन्फर्मेशन सेपरेट करता येत नाही किंवा आयसोलेट करता येणार नाही. ठीक आहे, का बरं? कारण रूम टेम्परेचरलाच ते रोटेट होते, एकामेकामध्ये इंटरचेंज होत जाते. इंटरचेंज होत गेल्यामुळे आपल्याला वी कॅनॉट सेपरेट ऑर वी कॅनॉट आयसोलेट practically staggered conformation and eclipse conformation in case of ethane. इथेन मधलं आपल्याला स्टॅगर्ड कन्फर्मेशन आणि इक्लिप्स कन्फर्मेशन इझिली आयसोलेट करता येत नाही, कारण काय, त्यांच्यामध्ये जो एनर्जी डिफरन्स आहे तो खूप कमी आहे. सॉहर्स फॉर्म्युलानी समजा आपण हे रिप्रेझेंट करतो म्हटलं तर या पद्धतीने करता येतं. ठीक आहे, हे सॉहर्स फॉर्म्युला मी सांगितलं तुम्हाला, या पद्धतीने आपण बॉन्ड करतो. हा हायड्रोजन जो आहे
हा हायड्रोजन या दोन हायड्रोजनच्या मध्ये आला इथे, आणि हा हायड्रोजन या दोन हायड्रोजनच्या मध्ये आला, त्यामुळे याला म्हणतो आपण स्टॅगर्ड कन्फर्मेशन ऑफ इथेन. ठीक आहे, सॉहर्स प्रोजेक्शन नुसार या पद्धतीने रिप्रेझेंट करता येते. इक्लिप्स कसं राहील, इक्लिप्स मध्ये एकामेकाच्या मागे, म्हणजे याच्या मागे हे हायड्रोजन आला पाहिजे, याच्या मागे दुसरा हायड्रोजन आला पाहिजे, आणि याच्या मागे तिसरा हायड्रोजन आला पाहिजे. एक्झॅक्टली मागे जर हायड्रोजन येत असेल यांच्या, तर याला म्हणतो आपण इक्लिप्स कन्फर्मेशन. सो इन Sauer's projection formula, ethane staggered conformation of ethane can be represented like this, and eclipse conformation of ethane can be represented like this. कसं ओळखायचं हे, याच्या मागे जर हे आहे, याच्या मागे हे आहे, आणि याच्या मागे हे आहे, त्याचा अर्थ इक्लिप्स आहे, कारण बॉन्ड अँगल 0. ठीक आहे, या दोघांच्या मध्ये हायड्रोजन आहे, आणि या दोघांच्या मध्ये हा हायड्रोजन आहे, म्हणजे स्टॅगर्ड बॉन्ड अँगल 60 डिग्री. आता याची जर पोटेन्शियल एनर्जी डायग्राम जर काढतो म्हटलं आपण, तर आपल्याला माहिती आहे की पोटेन्शियल एनर्जी वर्सेस रोटेशन. ठीक आहे, 0 डिग्रीला काढू आपण, 60 डिग्रीला काढू, आणि 120 डिग्रीला. 0 डिग्री म्हणजे काय, हायड्रोजन मधलं जे अँगल आहे हायड्रोजन मधला तो 0 डिग्री. जेव्हा 0 डिग्री हायड्रोजनचा अँगल असतो, तेव्हा हायड्रोजन इंटरॅक्शन जास्त असते, त्यामुळे त्याची एनर्जी जी आहे ती जास्त असते. एनर्जी जास्त असल्यामुळे आपण पोटेन्शियल एनर्जी आणि एनर्जी जास्त असल्यामुळे आपण काय देऊ, हे इथे जास्त एनर्जी लागते. ठीक आहे, जसं जसं आपण रोटेट करू, जसं जसं त्याला 60 डिग्रीकडे नेऊ आपण, तशी तशी एनर्जी काय होत जाईल, कमी कमी होत जाईल. ठीक आहे, 60 डिग्रीला स्टॅगर्ड कन्फर्मेशन मिळालं आपल्याला, कमी एनर्जीवालं, मोस्ट स्टेबल. आणि पुन्हा आपण जसं रोटेट करत गेलो, तसं तसं त्याची स्क्यू कन्फर्मेशन झाले, आणि पुन्हा आपल्याला इक्लिप्स कन्फर्मेशन मिळेल 120ला. ठीक आहे, त्यामुळे या पद्धतीचा एनर्जी आपल्याला, या पद्धतीची एनर्जी कर्व मिळेल आपल्याला. इथे काय झालं, इथे इक्लिप्स कन्फर्मेशन आलं, इथे स्टॅगर्ड कन्फर्मेशन आलं, इथे इक्लिप्स कन्फर्मेशन आलं, आणि या दोघांच्या मध्ये जे आहे हे स्क्यू कन्फर्मेशन, या दोघांच्या मध्ये सुद्धा स्क्यू कन्फर्मेशन. ठीक आहे, सो या पद्धतीने आपल्याला एनर्जी कर्व मिळेल. And what is the energy gap between eclipse and staggered? It is a 12.5 kilojoule per mole. This is the energy gap between eclipse conformation and staggered conformation, which is 12.5 kilojoule per mole. Then, the concept of Newman projection for N-butane. आता आपण हे इथेन विषयी झालं, कन्फर्मेशन्स ऑफ इथेन पाहिलं आपण, आता कन्फर्मेशन्स ऑफ एन ब्युटेन पाहू आपण. ओके, एन ब्युटेन मध्ये पहा, एन ब्युटेन मध्ये आपण न्यूमन प्रोजेक्शन फॉर्म्युला कसा लिहायचा ते पहिले आपण पाहून समजून घेऊ. फ्रंट कार्बन ऍटम मी सांगितलं तुम्हाला, डॉटने दाखवायचं, त्याला लागलेले 3 बॉन्ड. हे बॉन्ड कसे लिहू शकता सध्या तुम्ही, हा विजिबल आहे ना, फ्रंट कार्बन ऍटम फक्त विजिबल राहील आपल्याला. हा रिअर कार्बन, रिअर म्हणजे बॅक कार्बन ऍटम. ठीक आहे, बॅक कार्बन ऍटम, हा बॅक कार्बन ऍटम आहे, जो आपल्याला दिसणार नाही, मागच्या साईडनी आहे रिअर कार्बन ऍटम, त्याला आपण सर्कलनी रिप्रेझेंट केलं, त्याला लागलेले हे 3 ग्रुप. ठीक आहे, आउट ऑफ साइड 3 ग्रुप्स इमेटिंग फ्रॉम द सर्कम्फरन्स. ठीक आहे, 3 ग्रुप दिसत आहे आपल्याला, हे 3 ग्रुप आहे बॅक कार्बन ऍटम आहे, जो आपल्याला विजिबल नाही. हा फ्रंट कार्बन ऍटम. आता याला याच्यात लावलं म्हणजे हा बॉन्ड आहे ना, याच्यामध्ये आणि याच्यामध्ये, या कार्बन मध्ये आणि या कार्बन मध्ये बॉन्ड आहे, म्हणून याला आपण इथे ठेवलं या पद्धतीने, तर आपल्याला न्यूमन प्रोजेक्शन फॉर्म्युला झाला. ठीक आहे, आता इन केस ऑफ ब्युटेन, ब्युटेन मध्ये काय राहील, ब्युटेनचा कसा फॉर्म्युला आहे, ब्युटेन मध्ये कार्बन कार्बन. ठीक आहे, नंतर 2 कार्बन झाले, अजून 2 कार्बन हे लागलेले आहे याच्यामध्ये, CH2 CH3. ठीक आहे, इथे CH2, इथे CH2, इथे CH3.
ठीक आहे. या पद्धतीने आता आपण चारच पाहिजे ना. अच्छा, ठीक आहे. या पद्धतीने तर ह्या दोन कार्बन ॲटमचा आपण विचार करू. ठीक आहे. या बॉन्डचा आपण विचार करू. हा समजा फ्रंट कार्बन ॲटम आहे, हा समजा बॅक कार्बन ॲटम आहे. ठीक आहे. हा फ्रंट आहे, हा बॅक कार्बन ॲटम. या कार्बन ॲटमला काय लागलेलं आहे? 2 हायड्रोजन लागले, एक CH3 ग्रुप लागलेला आहे. या कार्बन ॲटमला काय लागलेला आहे? 2 हायड्रोजन लागलेला आहे, एक CH3 ग्रुप लागलेला आहे. ठीक आहे. आता पहा, हा फ्रंट कार्बन ॲटम, कुठला एक फ्रंट कार्बन ॲटम, याला समजा आपण फ्रंट कार्बन ॲटम म्हटलं आणि याला बॅक कार्बन ॲटम म्हटलं. त्याला बॅक कार्बन ॲटम. फ्रंट कार्बन ॲटमला काय लागलेलं आहे? 2 हायड्रोजन लागलेले आहे, एक CH3 ग्रुप लागलेला आहे. हा फ्रंट कार्बन ॲटम, एक CH3 ग्रुप लागलेला आहे आणि 2 हायड्रोजन लागलेले आहे. ठीक आहे. आणि बॅक कार्बन ॲटमला सुद्धा 2 CH2 लागलेले आहेत. बॅक कार्बन ॲटमला सुद्धा 2 CH2 लागलेले आहेत आणि एक CH3 लागलेला आहे. या पद्धतीने हा फ्रंट कार्बन, बॅक कार्बन ॲटम म्हणजे सर्कली दाखवला आपण. आता हे ग्रुप तुम्ही कुठे दाखवू शकता, असं काही नाही. आपल्याला स्टॅगर्ड कन्फर्मेशन दाखवायचं होतं म्हणून हे ग्रुप आपण या पद्धतीने दाखवतो. ठीक आहे. CH3 इथे, CH3 इकडे. या पद्धतीने आपण फक्त दाखवलेलं आहे न्यूमन पोझिशन असं लिहिता येते म्हणून. ते पुढे पाहू आपण कोणत्या कोणत्या अरेंजमेंट मध्ये एक्झिस्ट होईल. ठीक आहे. तर फ्रंट कार्बन ॲटमला 2 CH2 लागले आहे, एक CH3 लागलेला आहे. सिमिलरली बॅक कार्बन ॲटमला एक CH3 लागलेला आहे, 2 H2 लागलेले, हायड्रोजन लागलेला आहे. तर या कन्फर्मेशनला आपण दूर असल्यामुळे 60 डिग्री अँगल असल्यामुळे याला काय म्हणू? स्टॅगर्ड म्हणू. ठीक आहे. इथे अँगल 0 असल्यामुळे, 0 डिग्री असल्यामुळे आपण याला काय म्हणू? इक्लिप्स म्हणू. नाव वी विल सी द डिफरंट कन्फर्मेशन्स ऑफ ड्युटी. आता सुरुवातीला आपण काय केलं आहे? या कार्बन ॲटमच्या मागे म्हणजे CH3 या पद्धतीचं एक स्ट्रक्चर आहे की फ्रंट कार्बन ॲटमचा जो CH3 आहे त्याच्या मागेच बॅक कार्बन ॲटमचा CH3 राहील, है ना. याचा जो हायड्रोजन आहे याच्या मागेच बॅक कार्बन ॲटमचा हायड्रोजन राहील. याचा जो हायड्रोजन आहे फ्रंट कार्बनचा त्याच्या मागेच बॅक कार्बन ॲटमचा हायड्रोजन राहील. ही जे अरेंजमेंट आहे याला आपण म्हणतो फुल्ली इक्लिप्स अरेंजमेंट. का बरं फुल्ली इक्लिप्स म्हणतो आपण? कारण हा CH3 जो आहे या हायड्रोजनच्याही मागे येऊ शकतो. ठीक आहे. आणि या CH3च्या मागे मागच्या कार्बन ॲटमचा हायड्रोजन येऊ शकतो. ते पण एक इक्लिप्स स्ट्रक्चर आहेच. यामध्ये आपण याला फुल्ली इक्लिप्स स्ट्रक्चर याच्यासाठी म्हणतो की CH3च्या मागे CH3 आहे, हायड्रोजनच्या मागे हायड्रोजन आहे, हायड्रोजनच्या मागे हायड्रोजन आहे. सो दिस इज स्ट्रक्चर 1 वेअर द थीटा दॅट इज अँगल इज 0 डिग्री. याला आपण फुल्ली इक्लिप्स स्ट्रक्चर म्हणतो. ठीक आहे. आता आपण काय करू? याला 60 डिग्रीनी रोटेट करू. 60 डिग्रीनी जेव्हा तुम्ही रोटेट करता, 60 डिग्रीनी जेव्हा तुम्ही रोटेट करता तेव्हा CH3 हा इथे येऊन जाईल, हा हायड्रोजन इथे येईल, हा हायड्रोजन इथे येईल. 60 डिग्री रोटेट केलं. 60 डिग्री रोटेट केलं जेव्हा अँगल बिटवीन दीज टू मिथिल ग्रुप मधला अँगल जेव्हा 60 डिग्री असतो तेव्हा त्या कन्फर्मेशनला काय म्हणतात? गॉची कन्फर्मेशन म्हणतो. ठीक आहे. तेव्हा त्या कन्फर्मेशनला काय म्हणतो आपण? गॉची कन्फर्मेशन म्हणतो. आता पुन्हा 60 डिग्रीनी फिरवा याला. पुन्हा 60 डिग्रीनी फिरवलं काय होईल? हा CH3 कुठे येईल? इथे. हा हायड्रोजन कुठे येईल? इथे. हा हायड्रोजन कुठे येईल? इथे. ठीक आहे. या पद्धतीचं कन्फर्मेशन मिळेल. ठीक आहे. आता इथे CH3च्या बॅक CH3 आला म्हणून याला आपण फुल्ली इक्लिप्स म्हटलं. इथे हायड्रोजनच्या मागे CH3 आला म्हणून याला आपण म्हटलंय पार्शली इक्लिप्स स्ट्रक्चर. ठीक आहे. पार्शली इक्लिप्स. हा फुल्ली इक्लिप्स झाला, हा पार्शली इक्लिप्स. हे पार्शली आणि फुल्लीची जे आहे तो कन्सेप्ट आपल्या इथेन मध्ये येत नाही, कारण इथेन मध्ये सगळेच हायड्रोजन होते म्हणून. त्याच्यामध्ये CH3 ग्रुप आहे आणि हायड्रोजन सुद्धा आहे म्हणून इथे हा कन्सेप्ट येत आहे फुल्ली इक्लिप्स आणि पार्शली इक्लिप्स. तर इथे 60 फिरवलं होतं आपण, नंतर पुन्हा 60 फिरवलं म्हणजे 120 डिग्रीनी फिरवलं. 120 डिग्रीनी फिरवल्यानंतर आपल्याला पार्शली इक्लिप्स स्ट्रक्चर मिळालं आहे, पार्शली इक्लिप्स. ठीक आहे. आता सगळ्यात जास्त एनर्जीच्या तुलनेत एनर्जीचा विचार केला तर सगळ्यात जास्त एनर्जी याची राहील, कारण याच्यामध्ये 2 मिथिल ग्रुप जे आहे हे एकदम जवळ आलेले म्हणून इंटरॅक्शन जास्त. त्याच्यापेक्षा कमी एनर्जी याची राहील, है ना. हो आपण एनर्जीचं नंतर. ठीक आहे. आता काय केलं आपण? पुन्हा याला 60 डिग्रीनी फिरवलं. पुन्हा 60 डिग्रीनी फिरवलं म्हणजे हा CH3 इथे आला, हा हायड्रोजन इथे आला, हा हायड्रोजन इथे आला. ठीक आहे. बरोबर आहे. CH3 कुठे आला? इथे आला.
हा CH3 जो आहे हा इथे येईल, हा हायड्रोजन इथे येईल आणि हा हायड्रोजन इथे येईल. बरोबर आहे. याला म्हणतो आपण एंटी कन्फर्मेशन. ठीक आहे, एंटी और ट्रान्स कन्फर्मेशन, जिथे CH3 आर एक्झॅक्टली अपोजिट टू इच अदर. CH3 ग्रुप जिथे एक्झॅक्टली अपोजिट असते किंवा मॅक्सिमम डिस्टन्सला असते, CH3 दे आर मॅक्सिमम डिस्टन्स फ्रॉम इच अदर. या कन्फर्मेशन मध्ये पहा, दोन CH3 जे आहे ते CH3 मॅक्सिमम डिस्टन्सला आहे. सो इट इज द मोस्ट स्टेबल कन्फर्मेशन. ठीक आहे, हे कन्फर्मेशन जे आहे हे मोस्ट स्टेबल आहे आणि मोस्ट स्टेबल असल्यामुळे लोवेस्ट एनर्जी कन्फर्मेशन आहे, बिकॉज हिअर द डिस्टन्स बिटवीन टू CH3 इज लार्ज ऍज कम्पेअर टू अदर. ठीक आहे, यामध्ये एंटी और ट्रान्स मध्ये बॉन्ड हे किती झालं, पहिले 60 फिरवलं होतं, नंतर 60 म्हणजे 120 झालं, अजून 60 फिरवलं म्हणजे 180 डिग्री. थिटा इथे किती आहे, 180 डिग्री. बरोबर आहे. याला म्हणतो आपण एंटी और ट्रान्स कन्फर्मेशन. पुन्हा 60 फिरवा, पुन्हा इथे आहे आलं, म्हणून पुन्हा पार्शियल इक्लिप्स आलं 240 वर. ठीक आहे, पार्शियल इक्लिप्स याच्या पद्धतीने आले. ठीक आहे, पार्शियल इक्लिप्स कन्फर्मेशन आलं. पुन्हा 60 फिरवा, गॉची कन्फर्मेशन आलं या पद्धतीचं. गॉची कन्फर्मेशन याच्यामध्ये 300 डिग्री किंवा याच्यामध्ये बॉन्ड अँगल 60चा असतो. जर बॉन्ड विचार केला तुम्ही तर 60चा असतो. ठीक आहे, तर या पद्धतीने ते कन्फर्मेशन पुन्हा आता रिपीट होत आहे. ठीक. सो ड्यू टू कंजेशन इन स्पेस, अ रिपल्सिव्ह फोर्स ऍक्ट्स बिटवीन द मिथिल ग्रुप which is called as van der Waals strain or steric hindrance. In butane, Gauchy conformation is less stable than NT conformation. गॉची कन्फर्मेशन कोणता आहे, हे एनटी पेक्षा कमी स्टेबल आहे. कारण काय, त्याच्यामध्ये CH3 ग्रुप जवळ आहे, एनटी मध्ये CH3 ग्रुप सगळ्यात दूर आहे. म्हणून एनटी कन्फर्मेशन इट इज मोस्ट स्टेबल कन्फर्मेशन आउट ऑफ ऑल दीज कन्फर्मेशन. ओके, सो हे बाकीचे जे आहे गॉची आहे, म्हणजे 60 डिग्री दिसत आहे. मिथिल ग्रुप जो बॉन्ड अँगल हा जर 60चा असेल, इथे सुद्धा पहा 60चा आहे मिथिल मधला, त्याला आपण गॉची कन्फर्मेशन म्हणतो. ठीक आहे, मिथिल ग्रुप आणि हायड्रोजन मधला बॉन्ड समजा 0 असेल, मिथिल ग्रुप आणि हायड्रोजन त्याच्यामधला बॉन्ड अँगल 0 असेल तर त्याला आपण पार्शियल इक्लिप्स म्हणतो. मिथिल मधला जर बॉन्ड अँगल 0 असेल तर त्याला आपण फुल्ली इक्लिप्स म्हणतो. त्याला पार्शियल इक्लिप्स, त्याला फुल्ली. आता सगळ्यात जास्त एनर्जी वाला कोणता आहे, फुल्ली इक्लिप्स, कारण याच्यामध्ये मिथिल ग्रुप खूप जवळ आहे. हे सगळ्यात जास्त एनर्जीचं कन्फर्मेशन झालं. त्याच्यापेक्षा कमी एनर्जीचं कोणतं झालं, हे झालं पार्शियल इक्लिप्स वालं. याच्यापेक्षा कमी एनर्जीचं कोणतं झालं, गॉची कन्फर्मेशन झालं. आणि सगळ्यात कमी एनर्जीचं कोणतं झालं, एंटी किंवा ट्रान्स. ठीक आहे, नाव पोटेन्शियल एनर्जी इकडे आपण रोटेशन केली आहे. 0 डिग्रीला मिथिल ग्रुप, 0 डिग्री जेव्हा अँगल होता मिथिल मधला, तेव्हा सगळ्यात जास्त होतं म्हणजे फुल्ली इक्लिप्स होतं, पोझिशन ए, एनर्जी जास्त. नंतर आपण फिरवत गेलो, त्याला फिरवत गेल्यानंतर काय झालं, आपल्याला गॉची कन्फर्मेशन मिळालं होतं. ठीक आहे, त्याला आपण असं फिरवलं, त्याच्यानंतर गॉची मिळालं आपल्याला. ठीक आहे, म्हणजे एनर्जी कमी झाली, याच्यापेक्षा एनर्जी कमी झाली, सेकंड स्ट्रक्चर मिळालं आपल्याला. ठीक आहे, याला गॉची स्ट्रक्चर म्हणू आपण. ठीक आहे, पुन्हा जर फिरवलं आपण त्याला तर स्ट्रक्चर 3 मिळालं आपल्याला. स्ट्रक्चर 3 म्हणजे पार्शियल इक्लिप्स स्ट्रक्चर मिळालं. ठीक आहे, याची पार्शियल इक्लिप्स म्हणजे पार्शियल इक्लिप्सची एनर्जी याच्यापेक्षा जास्त राहील पण याच्यापेक्षा कमी राहील. ठीक आहे, याच्यापेक्षा एनर्जी जास्त राहिली पण याच्यापेक्षा कमी राहील. नंतर पुन्हा फिरवलं आपण, याला एनटी मिळालं, याची सगळ्यात कमी एनर्जी. ठीक आहे, म्हणजे लो हायेस्ट स्टॅबिलिटी, एनटी स्ट्रक्चर मिळालं. पुन्हा फिरवलं आपण, पुन्हा गॉची मिळालं. ठीक आहे, पुन्हा फिरवलं आपण, पुन्हा गॉची मिळालं आपल्याला. ठीक आहे, इथे पार्शियल इक्लिप्स झालं, हे गॉची मिळालं आणि पुन्हा आपल्याला फुल्ली इक्लिप्स मिळालं. ठीक आहे, या पद्धतीने आपल्याला एनर्जी व्हेरिएशन्स मिळतील ब्युटेनची. ठीक आहे, ब्युटेनची या पद्धतीने एनर्जी. So at room temperature, almost all molecules exist in staggered conformation, and among staggered conformation, 78% exist in NT and 22% in Gauchy conformation. Room temperature ला 78% आपल्याला
या कन्फर्मेशन मध्ये मॉलिक्यूल राहील आणि 22% गॉची कन्फर्मेशन मध्ये रूम टेम्परेचरला. या कन्फर्मेशन का बरं राहणार नाही, फुल्ली इक्लिप्स किंवा पार्शियल इक्लिप्स मध्ये का बरं राहणार नाही मॉलिक्यूल, कारण हे जास्त एनर्जी वाले स्ट्रक्चर आहे ना. जास्त एनर्जी जेव्हा राहील, जास्त एनर्जी जेव्हा राहील तेव्हा हे कन्फर्मेशन, कारण हे लेस स्टेबल कन्फर्मेशन आहे, म्हणजे जास्त एनर्जीची कन्फर्मेशन आहे, फुल्ली इक्लिप्स किंवा पार्शियल इक्लिप्स. देअरफॉर at a room temperature the molecule mostly exists in anti form or in gauge form. हे दोन्हीही जे आहे एंटी किंवा गॉची कन्फर्मेशन जे आहे याला इन जनरल आपण स्टॅगर्ड कन्फर्मेशनच म्हणतो. ठीक आहे. स्टॅगर्ड मधले दोन प्रकार, एंटी आणि गॉची, ज्याच्यामध्ये मिथिल मिथिल ग्रुप जो आहे यांचा अँगल जो आहे 180 डिग्री असतो, त्याला आपण एंटी म्हणतो, एंटी कन्फर्मर म्हणतो. आणि ज्याच्यामध्ये मिथिल मिथिल त्याच्यामधला अँगल जो आहे, बॉन्ड म्हणजे मिथिल मिथिल मधला जो अँगल आहे, हा अँगल ज्याच्यामध्ये 60 डिग्री असतो त्याला आपण गॉची कन्फर्मर म्हणतो. सो दीज आर ऑल द कन्फर्मेशन्स ऑफ एन ब्युटेन. ठीक आहे. देन वी विल सी द ॲलिसायक्लिक सिस्टीम, दॅट इज सायक्लोहेक्सेन. सायक्लोहेक्सेन मध्ये दोन पद्धतीचे, मेनली दोन पद्धतीचे कन्फर्मर्स असतात. एक असते चेअर कन्फर्मेशन, एक चेअर सारखं कन्फर्मर आहे, आणि दुसरं असतं बोट सारखं. ठीक आहे, बोट कन्फर्मर. सो सायक्लोहेक्सेन कॅन हॅव टू कन्फर्मेशन, फ्री फ्रॉम बेअर्स और स्टेन अँगल कॉल्ड एज चेअर फॉर्म, याला म्हणतो चेअर फॉर्म आपण. ठीक आहे. आणि दुसरा जो आहे त्याला म्हणतो आपण बोट फॉर्म, याला बोट फॉर्म म्हणतो आपण. ठीक आहे, त्याला बोट फॉर्म. आता याच्यामध्ये जर आपण हायड्रोजन 1 2 3 4 5 6 सायक्लोहेक्सेन 6 कार्बन ॲटम. ठीक आहे, 1 2 3 4 5 6. ठीक आहे. सायक्लिक स्ट्रक्चर जे असते याचं सायक्लोहेक्सेनचं, आपण सायक्लिक स्ट्रक्चर या पद्धतीने लिहितो. सायक्लोहेक्सेन या पद्धतीने लिहितो आपण. पण या स्ट्रक्चर मध्ये सायक्लोहेक्सेन एक्झिस्ट होत नाही. सायक्लोहेक्सेन एक्झिस्ट either in chair form or in boat form. chair form or in boat form. ठीक आहे. दोन स्ट्रक्चर मध्येच हा एक्झिस्ट होतो, एक तर चेअर फॉर्म मध्ये किंवा बोट फॉर्म मध्ये. याला म्हणतो आपण चेअर फॉर्म, याला म्हणतो आपण बोट फॉर्म. आता 6 कार्बन ॲटम असतात आणि याला 12 हायड्रोजन ॲटम लागलेले असतात, बरोबर. प्रत्येक कार्बनला 2 हायड्रोजन. त्या पद्धतीने टोटल हायड्रोजन किती झाले, 12 हायड्रोजन. सो टाइम इज ओव्हर. We shall see the next part in next lecture. टाइम संपलेला आहे आपला, आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये पाहू बाकीचा. नाउ यू कॅन लीव द मीटिंग.